मी ओल्ड स्कूल ती जेन्झी ती सिटी वाली आणि मी देसी तरी इगो तिला जरा भी नाही मनामध्ये खराबी नाही दाखवण्याची तिच्या मागे डेली क्रेझी तरी वाय सो शाय सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग अरे सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग अरे सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग ती ओजी एकदम फाईन आहे आणि थोडीशी डिवाइन आहे कशी लागते बघून आयना आणि चेहऱ्यावरती शाईन आहे खानदानी ग्रॅटिट्यूड पुरा एशियाना चौथं केलं स्टाईल केलं तिच्या समोर फिक्का गोल्ड आहे बोलायला पक्की बोल्ड आहे खरंच खूपच सुंदर आहे सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग अरे सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग हो ती पोरगी ट्रेंडी पाहिजे एलवी प्राडा फेंडी फक्त संजू करते बोलते 18 वाटते 21 भारी तुझा मस्करा तू दिसे जणू अप्सरा 3 तू होणारी सुपर मॉडेल 4-5 करोडचा बिल तुझा ती करत नाही फ्लेक्स ना कॉल ना टेक्स्ट ती स्वतःला समजते बेस्ट कधी काय लिहितं कधी सेलेना तिला स्वतःहून करता टेक्स्ट भारी तिची लाईफस्टाईल नो फेक स्माइल ओनली कुर्ती झुम का लिप शाईन फुल इंडियन अटायर लागे प्रेडी ऑल टाइम या हे टक दे करो सावरिया टक दे करो सावरिया मभी बना देख दे